धन्यवाद विकास मोरे सर, वॉइस ऑफ केएस के महाबळेश्वर, मैन फ्रॉम बिरमिनी। ऐकल्यात मैदानात मध्ये चालू असलेला सामना दोन मातब्बर संघ कोटरावशी विपक्ष सोनाट आणि या दोन्ही संघांच्या दरम्यान ही लढत आपल्याला पाहायला मिळेल। आणि सोनाट संघाचा विचार करायचा झाला तर दोन दिवसापूर्वी देवी काळेश्वरी चषक 2023 अंतिम विजेतेपद फटकावलेलं सोनाट संघ नाणेफेक जिंकून प्रथम तो क्षेत्ररक्षण स्वीकारलंय। फलंदाजीसाठी आमंत्रित केलं कोटरावशी संघाला। आघाडीचे फलंदाज मिस्टर राजय शेलार, मिस्टर मनोज, हे दोन आघाडीवर आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय। पहिले षटक घेऊन हे सज्ज झाले आहेत गोलंदाज प्रतीक। जय माता चषक 2023 आणि ही स्पर्धा जर पाहिलं तर रेडिओशी संघाच्या माध्यमातून आयोजित ही स्पर्धा बादशाह मैदान भयंदर पूर्व या क्रीडांगणातून या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण आपल्याला पाहायला मिळते। श्री सोमेश्वर जयनी माता क्रिकेट क्लब रेणूशी आयोजित जयनी माता चषक 2023 आणि जर पाहिलं तर सकाळच्या सत्रापासून अत्यंत चांगल्याचे सामने आपल्या समोर पाहायला मिळाले। अ गटातून अंतिम फेरीमध्ये दाखल होणारा संघ ठरलाय तो अर्थातच जोई 11 कुंटे। काय संघी खेळ राहिला या संघाचा आणि क्रिकेट हा खेळ असू द्यात अथवा दुसरा कोणताही खेळ असू द्यात तो संघी खेळाच्या जोरावर तुम्ही जिंकू शकता। कारण जर तुम्हाला मोठ्या स्पर्धा जिंकायच्या असतील तर तुम्हाला संघिक खेळ हा सर्वोत्तम करावा लागतो आणि त्यातच सर प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळालं या आधीच्या सामन्यामध्ये। जुळा 11 कुंटे संघाने धावडी संघाला पराभूत करून अंतिम फेरीत प्रवेश केला। चला विनंती असेल दोन्ही संघ स्पीडअप करायचे त्वरा करायचे पंचांना देखील विनंती असेल आपण वेळेवरती हे लक्ष ठेवायचं प्लीज। दोन मातब्बर संघ मैदानाच्या आतमध्ये पहिले षटक घेऊन सज्ज झालेत गोलंदाज मिस्टर प्रतीक। प्रतीकांचा पहिला चेंडू खोलवर टाकायचा टॅप केला चेंडू जाईल डीप निर्विकेटला क्षेत्ररक्षक वेगाने आले एक धाव पूर्ण केली। दुसऱ्या धावाचा यशस्वी प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतोय। मिस्टर प्रतीक एक अंडर-19 उदयोन्मुख खेळाडू एक डावखोरा चेंडूवर गोलंदाज म्हणजेच काहीतरी एक उगवता सितारा या खेळाडूकडे क्षमता आहे आणि तुम्ही जर तुमच्या क्षमतेला योग्य न्याय दिला तुम्ही तुमच्या क्षमतेवर योग्य सराव केलात तर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप साऱ्या संधी मिळतील। परंतु फलंदाजी मार्गावर जर पाहिलं तर एक वन ऑफ द लेजंड क्रिकेटर इन केएसके महाबळेश्वर मिस्टर राजय शेलार या खेळाडूला देखील लेदर क्रिकेटचा अनुभव आहे एक दानवा अनुभव मातब्बर खेळाडू। हा ट्रॅकर चेंडू पुल केलाय पुल फसला आणि ते गोल्डन विकेट प्राप्त झाले मिस्टर प्रतीक यांना आणि इथे मात्र अजय शेलार यांना जड पावलाने माघारी परतावं लागेल। मी आधीच उल्लेख केला होता की मातब्बर खेळाडू आहे ज्यांना लेदर क्रिकेटचा अनुभव आहे परंतु इथे मात्र प्रत्येक यांनी आपल्या क्षमतेवर आपल्या कौशल्याने मात केली अजय शेलार यांच्यावर। बिग विकेट इट्स अ बिग ब्लो टीम कोटरावशी अजय शेलार बॅक टू दगाऊ। एक मोठ्या घडी गारत करण्यात यश आले प्रतीक प्रतीक यांना आणि प्रथमेश यांचं काय क्षेत्ररक्षण सुरेख झेल संपन्न झाला। आणि क्रिकेटचं परिसूत्र आहे क्रिकेट कोणत्याही प्रकारचं असू द्या कॅचेस मध्ये मॅचेस असं म्हटलं जातं। इन ॲट नंबर 3 न्यू बॅटर मिस्टर विकास धावसंख्या धावफलकावर एक गडी बाद दोन। प्रत्येकांचा हा चेंडू चांगला स्पंज पाहायला मिळाला लांबवाला क्षेत्ररक्षक आहे एक धाव पूर्ण केले आणि एका धावीवर समाधान मानावं लागेल। या एका धावीने धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले 3। प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल सगळी गोलंदाजी आपण पाहतोय प्रत्येक यांच्या माध्यमातून। प्रत्येकांचा लोअर फुलटॉस लोअर फुलटॉस फिरकावून दिला मिडल विकेट आणि सी कॉर्नरच्या मधून इट्स अ ह्यूज हिट चांगलं टायमिंग पाहायला मिळालं। येतोय मनोज यांच्या बॅट मधून जननी माता चषकाचा हा षटकार। एका मोठ्या घडी बाद झाल्यानंतर आता मात्र सामन्यामध्ये पुनरागमन करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय मनोज आणि विकास यांच्या माध्यमातून। चांगला लोअर फुलटॉस चेंडू होता आणि लोअर फुलटॉस चेंडूला चांगल्या टायमिंगच्या जोरावर
आणि सर रबर बॉल क्रिकेटचं वैशिष्ट्य हे पाहायला मिळतं की तुम्हाला फक्त चेंडू टाइम करावा लागतो आणि चेंडू ट्रॅव्हल होतो, कारण हा चेंडू वजनाने हलका असतो, जेवढ्या वेगाने येतो तेवढ्याच वेगाने बाहेर जातो. धावसंख्या 9. पत्रिकेचा हा चेंडू येथे मात्र गतीमध्ये परिवर्तन केला. इट्स अ गुड क्वालिटी रबर बॉल बॉलिंग. मी पहिल्याच म्हटलं होतं की हा खेळाडू जरी अंडर 19 असेल, उदयनमुख खेळाडू, उगवता सितारा आहे के एस के महाबळेश्वर मधील. मॅन फॉर्म सोनाट प्रतीक सत्तार. शेवटचा चेंडू मार्गस्थ असून आपण पाहिला, ऑन ड्राय पाहायला मिळाला. इथे खराब क्षेत्ररक्षण, इथे मात्र चेंडूला अतिरिक्त वसूल मिळाली. बाउन्स इथे मात्र चकमा दिलाय आणि चेंडू जाईल समा पार. पहिल्या षटकाची सांगता मात्र चौकाने होते. पहिल्या षटका केली टीम कोट्रोशी 1-13. प्रतीक सत्ता यांचं काहीसं संमिश्र प्रकारचं षटक पाहायला मिळालं. या षटकामध्ये त्यांनी अजय शेलर सारख्या मातब्बर फलंदाजाला बाद देखील केलं, परंतु एक चौकार आणि एक षटकार देखील त्यांच्या गोलंदाजीवर आला. म्हणजेच काय तर दोन्ही बाजूंच्या दृष्टीने जाणारं हे षटक पाहायला मिळालं. 1-13 आणि पहिलं षटक समाप्त झाल्यानंतर सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन गोलंदाजी मार्गावर सज्ज झाले. मिस्टर सुरेश सत्ता देवी काळेश्वरी चषक 20-23 दोन दिवसापूर्वीच अंतिम महाविजेतेपद फटकवलेला संघ सोनाट आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु फलंदाजी करत असणारा कोट्रोशी संघ देखील तेव्हाच मातब्बर संघ आहे. ही लढत मात्र पाहण्याजोगी ठरेल. गोलंदाज सुरेशांचा पहिला चेंडू ब्रेक पाहायला मिळाला. फास्ट अँड फ्युरियस यॉर्कर प्रकारचा चेंडू, चेंडू फलंदाज आणि यष्टिरक्षकाला चकवून बिहाइंड द विकेट गेला. शॉर्ट टर्माने शतरक्षण झालं. तत्पूर्वी एक धाव अंकित केली. पंचांचा इशारा वंडी. एक धाव अंकित केली, धावा येणं गरजेचं आहे. परंतु पहिल्याच चेंडूवर सुरेशांचा वेग पाहायला मिळाला. या गोलंदाजाकडे गती आहे. इथे मात्र पुन्हा एकदा गतिमान चेंडू टाकण्याचा प्रयत्न. गती प्राप्त केली परंतु दिशा चुकीची आहे. आणि आम्ही या वारंवार सांगतो की महेंद्रसिंग धोनी सरांचं एक वाक्य आहे, डायरेक्शन इज अ मच मोर इम्पॉर्टंट दॅन युअर स्पीड. म्हणजेच काय तर तुमच्या डायरेक्शन महत्वाचं असतं. तुमचं क्रिकेट असो तो आयुष्य, तुम्ही योग्य दिशेला मार्गक्रमण करा. सुरेशांचा फुलटा चेंडू आणि बॅटने फटका फासला. यष्टिरक्षक चेंडूवर वेगाने गेले. तत्पूर्वी न्यूझीलंडचाही चेंडू पडला. एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दोन धावा देखील पूर्ण, तिसऱ्या धावाचा कॉल दिलाय आणि इथे मात्र थांबणं पसंत केलंय. लांबलेलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. प्रत्येक कदम आणि या दोन धावा धावफलकामध्ये जोडल्या जातील. या दोन धावेच्या मदतीने धावसंख्या धावफलकावर 1.2 चेंडूच्या खेळाखेर 1-17. चांगली गोलंदाजी, तेवढी चांगली फलंदाजी, परंतु या संघाला थोडस सुस्थितीमध्ये निघून ठेवावं लागेल. मनोज आणि विकास यांना, मनोज यांच्याकडे क्षमता आहे. 4 चेंडूंच्या खेळामध्ये 12 धावांवर खेळतायत मनोज. महोत्सवला आपण पाहतोय विकास. सुरेश सत्ता ऑन बॉलिंग मार्क. सुरेशांचा हा चेंडू, यू मिस आय विल डेफिनेटली हिट. फलंदाज त्रिफळाची इथे मात्र काठी काढली. फलंदाज मनोज बॅक टू द डगआउट. रिप्ले मध्ये जर पाहिलं तर स्टंप टू स्टंप गोलंदाजी पाहायला मिळाली. म्हणजेच काय तर क्रिकेट मधील एक परिसूत्र आपण पाहतो. तुम्ही क्रिकेट कोणत्याही खेळा जर तुम्हाला स्टंप टू स्टंप गोलंदाजी करता आली तर तुम्हाला यश प्राप्त होण्याची संधी जास्त असते आणि तीच संधी प्राप्त झाली सुरेश सत्ता. इथे मोठा हादरा बसला आहे टीम कोट्रोशी संघाला. मनोज वैयक्तिक 12 धावांवर बाद झालेत. इन एट नंबर 4 नवीन फलंदाज मिस्टर राहुल. धावसंख्या स्थिरावली 2-17. काहीसे अडचणीत टीम कोट्रोशी. सुरेश यांचा हा चेंडू इथे मात्र फटका फासला. कॉटन बॉलची संधी, स्वतः गोलंदाज चेंडू खाली. इट्स अ गुड क्वालिटी कॅच. गोल्डन डकचा शिकार ठरतील मिस्टर राहुल. गोल्डन डकचा शिकार ठरून बॅक टू दगआउट. तिसरा धक्का या षटकातील दुसरा गडी बाद केला आहे सुरेश सत्ता यांनी. धावसंख्या धावफलकावर 71 रन बोर्ड लॉस ऑफ 3 विकेट टीम कोट्रोशी.
सुरेश सत्तावान हॅट्रिक या स्पर्धेतील अद्याप विकेट हॅट्रिकची प्रतीक्षा आहे सर्व प्रेक्षकांना आणि तुम्हाला सर्वांना. या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक होईल का? हॅट्रिकचा बॉल येऊ सज्ज सुरेश इथे मात्र हॅट्रिकचा चेंडू वेगवान चेंडू हाताळण्याचा प्रयत्न डाऊन द लेग साइड. येस इट इज अ वाइड बॉल. इथे मात्र संधी गमावली आहे आणि हा चेंडू काही इन्सने डाऊन द लेग साइड पाहायला मिळाला. जणू काही सुरेश सकपा यांनी माइंडसेट बनवून ठेवला होता की मला हा चेंडू वेगवान आणि वारकर प्रकारचा हाताळायचा होता. काही प्रमाणात यश प्राप्त झालं होतं परंतु दिशा चुकीची होती. एक अतिरिक्त धाव धावसंख्या धावफलकावर 3-18 टीम कोट्रोशी. महेंद्र पहिला चेंडू फेस करायचा पुढे टाकला इन टू द स्लॉट अँड इट्स आउट ऑफ द प्लॉट. येतोय महेंद्र यांच्या बॅट मधून जननी माता चषक षटकार. महेश पुढे टाकलेला चेंडू आणि या चेंडूवर मोठा प्रहार केला. इथे चुकी घडली सुरेश सत्ता यांच्या माध्यमातून. चेंडूला थोडस पुढे ढकललं आणि पुढे टाकल्यानंतर फलंदाजाने त्याचा फायदा उचलला. धावसंख्या 24. एक वाजता बॅट खेळण्याचा प्रयत्न कार्पेटच्या सहाय्याने चेंडू खेळला डीप होऊन प्रोटेक्शन पाहायला मिळते. वेगाने क्षेत्ररक्षक आले तर रोशन कदम आणि इथे प्रबळ बॉल. क्रिकेटची हीच तर मजा आहे. तुम्हाला चिखलातून तुम्हाला आउटफील्ड उरली असताना तुम्हाला धावावं लागतं, तुम्हाला चेंडूवर पोचावं लागतं, तत्परतेने चेंडू पकडून तेवढ्याच तत्परतेने फेक करावी लागते आणि हेच क्रिकेट तुम्हाला सर्वांना मैदानाच्या आतमध्ये थांबवून ठेवतं. दुसऱ्या षटकाचे संत झाले. धावसंख्या धावफलकावर 3-26 टीम कोट्रोशी. स्लॉगवरचं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर सज्ज झालेत गोलंदाज मिस्टर सचिन कदम. स्लॉगवरचं षटक असेल आणि धावसंख्या जर पाहिलं तर 26 या अंकांवर स्थिरावले. कोट्रोशी संघाला या षटकामध्ये तब्बल कमीत कमी 20-25 धावांची आवश्यकता असेल. सचिन यांचा पहिला चेंडू मोठा फरक खेळण्याचा प्रयत्न. चेंडूला लॉफ्ट केले, चेंडू झाला मिडविकेटला. एक धाव पूर्ण केले, वन बाऊन चेंडू पकडला. चेंडूचे फेक करतील तद्वारे दोन धावा धावफलकामध्ये जोडले जातील. आणि इथे मात्र या षटकाची सुरुवात मात्र दोन धावाने झाली. धावसंख्या दोनने पुढे सरसावेल. धावसंख्या 28. 28 रन्स ऑन बोर्ड, लॉस ऑफ 3 विकेट टीम कोट्रोशी. या स्लॉगवरच्या षटकामध्ये सचिन आलेत आणि सचिन कशा प्रकारे चेंडू हाताळतील पाहावं लागेल. पुढे होणारा सामना खरोशी विपक्ष खरोशी ब दोन्ही संघाचे कर्णधार. आपणास विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठा समोर यायचे. जसे या सामन्याचा पहिला डाव समाप्त होईल आपली नाणेफेक केली जाईल. खरोशी अ विपक्ष खरोशी ब. सचिन यांचा हा चेंडू डाऊन द लेग साइड. येस इट इज अ वाइड बॉल. पंचांचा इशारा येतो. एक अतिरिक्त चेंडू एक अतिरिक्त धाव धावफलकामध्ये जोडली जाईल. आणि या अतिरिक्त धावा धावफलकामध्ये एक धावसंख्येची भर टाकत असताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या 28, माफ करा धावसंख्या 29. अद्याप या षटकातील 5 चेंडूंचा खेळ शेष असेल आणि 5 चेंडूमध्ये काय घडेल. सचिन यांचा हा चेंडू इथे मात्र ओव्हर पिच प्रकारचा चेंडू. गुडलँडला चेंडू हिट झाला. सर एस्टेनच्या मागे एस्टेन रक्षकाला विसवला आणि इथे चुकी घडली. आणि अशा चुका मात्र तुम्हाला टाळाव्या लागतील. धावचेची संधी होती परंतु गोलंदाज सचिन यांचा पाय एस्टेनला लागला आणि धावचेची सुवर्ण संधी गमावली आहे. आणि एक धाव मात्र आले. धावफलकामध्ये एक धाव जोडली जाईल. धावसंख्या 3-30. धावसंख्या धावफलकावर जर पाहिले तर 3-30 2.2 चेंडूंचा खेळ झालाय. 4-0 सचिन यांचा हा चेंडू अक्रॉस द बॅट खेळण्याचा प्रयत्न. इट्स अ परफेक्ट यॉर्कर. इट्स अ ब्युटी ऑफ रबर बॉल क्रिकेट. फलंदाज त्रिफळाची इथे मात्र महेश बॅक टू द डगआउट. 8 धावांवर फलंदाज बाद झालेत. महेश चांगला चेंडू संपन्न झाला सचिन यांनी. रिप्ले मध्ये जर पाहिलं तर आउटसाइड ऑफ स्टंप थोडेसे शफल झाले. शफल झाले परंतु चेंडूला चेंडूची दिशा पडताळण्यामध्ये अपयश आलं. 4 विकेट डाऊन, 30 रन्स ऑन बोर्ड टीम कोट्रोशी. न्यू बॅटर इनेट नंबर 6 मिस्टर अभिषेक. अभिषेक आलेत फलंदाजीसाठी. त्यांना एक दुसरा मोठा फटका मारावा लागेल. अभिषेक पहिला चेंडू फेस करत असताना अप्परकट खेळलाय. चेंडू गेलाय शॉर्ट. थर्मानला क्षेत्ररक्षक आहे. एक धाव
सहजरित्या पोहणं केली जाईल आणि एका धावेवर दोन्ही फलंदाजांना समाधान मानावं लागेल. या एका धावेने इथे मात्र स्ट्राईक लोकेट झाली आणि या धावसंख्या धावफलकावर 31. धावसंख्या जर पाहिल्या धावफलकावर तर 31 आणि आता जर विचार करायचे गेले तर दोन चेंडूंचा खेळ शेष असेल आणि या दोन चेंडूमध्ये एखादा मोठा फटका जर आला तर एक सुसिटीमध्ये धावसंख्या जाईल, पण एखादा मोठा फटका येईल का? मोठ्या फटक्याच्या प्रतीक्षेत परंतु चांगला चेंडू पाहायला मिळाला. गतीमध्ये परिवर्तन आणि आजच्या आधुनिक क्रिकेटची ही अत्यंत महत्वाची गोष्ट ठरली आहे. जर तुम्हाला वेगवान चेंडू हाताळता तर आला नाही तरी चालेल, परंतु तुम्हाला गतीमध्ये परिवर्तन योग्य वेळेला करता आलं पाहिजे आणि ह्या क्रिकेटच्या आजच्या आधुनिक क्रिकेटची गरज आहे. डॉट बॉलची संख्या झाली आहे, धावसंख्या स्थिरावते आहे, 4 गडी बाद 31, लास्ट बॉल ऑफ द फर्स्ट इनिंग. सचिन यांचा शेवटचा चेंडू स्लॅश केला, शॉर्टर्मेला क्षेत्ररक्षक आहेत. प्रत्येक चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहिलं. या एका धावेने पहिल्या डावाचा खेळ समाप्त होईल. या एकेरी धावेने पहिल्या डावाचा खेळ इथे समाप्त झालाय. धावसंख्या प्रथम तर फलंदाजी करत असताना टीम कुट्रोशी 4 गडी बाद 32 आणि 33 रनच्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी सोनट संघ दुसऱ्या डावामध्ये कशा प्रकारे फलंदाजी करेल हे पाहणं रंजित ठरेल. तत्पूर्वी या आपण नाणेफेक करूया दोन्ही संघाच्या माध्यमातून. क्रिकेट संघ खरोशी अ, विपक्ष क्रिकेट संघ खरोशी ब. पुन्हा एकदा आम्ही या दोन्ही संघांचं लक्ष वेधतोय. टीम खरोशी अ, उपक्ष खरोशी ब. विनंती असेल आपली लाइनफेक केली जाईल. यायचंय प्लीज. 33 रनच्या लक्ष्याचा पाठलाग कशा प्रकारे केला जाईल या टीम सोनट संघ आणि या संघाचा आत्मविश्वास नक्कीच दुणावला असेल. काळेश्वरी चषक 2023 मध्ये अंतिम विजेतेपद फटकावल्यानंतर हा संघ या स्पर्धेमध्ये पहिला सामना खेळतोय. समोर कोट्रोशी संघ असेल आणि कोट्रोशी संघाच्या माध्यमातून विचार करायचा गेला तर फलंदाजीमध्ये अपयश आलंय, परंतु या संघाकडे गोलंदाज चांगले आहेत आणि गोलंदाजीमध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न राहील त्यांचा की सामन्यामध्ये पुनरागमन करण्याचा. आणि दोन आघाडीचे फलंदाज आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ असताना आघाडीचे बॅटर मिस्टर सुरेश सक्पाळ आणि मिस्टर प्रथमेश. सुरेश सक्पाळ यांच्यावर देखील सगळ्यांच्या नजरा असतील, कारण हा फलंदाज रबर बॉल क्रिकेट असू द्या, टेनिस बॉल क्रिकेट असू द्या, नेहमी यशस्वी होताना पाहायला मिळतोय. परंतु समोर जर पाहिलं तर एक मातब्बर, एक लिजंड क्रिकेटर मिस्टर अजय शिनार मॅन फ्रॉम कोट्रोशी, ही लढत पाहणं मात्र रंजक ठरेल, कारण ही लढाई असेल बेस्ट ऑफ बेस्ट. समोर जेवढाच ताकदीचा फलंदाज आहे समोर आपल्याला पाहायला मिळतोय, तेवढाच ताकदवर गोलंदाज. चला पुढे करायचंय प्लीज दोन्ही संघ. तेहतीस रनच्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी दोन्ही आघाडीवर मैदानाच्या आतमध्ये आणि या 33 रनच्या लक्ष्यामध्ये जर पाहिलं तर एखादं पहिलं षटक चांगलं आलं अथवा एखाद्या षटकामध्ये जर कमी धावा आल्या, गडी बाद झाले तर सामन्यामध्ये रंगतदार निर्माण होईल. परंतु सोनट संघाच्या माध्यमातून दोन्ही फलंदाज आक्रमण करण्याचा मनसुबा बनवून खेळपट्टीवर उतरले असेल एवढं मात्र निश्चित. आणि या 33 धावा कशा प्रकारे पाल केल्या जातील अथवा 33 धावा डिफेंड केल्या जातील याचं उत्तर या 3 षटकांच्या खेळांती आपल्याला प्राप्त होईल. परंतु या मैदानाच्या आतमध्ये जर पाहिलं तर स्ट्राईक वरती आपण पाहतोय मिस्टर सुरेश सक्पाळ. दोन्ही संघ खरोशी वर्सेस खरोशी बे 5 मिनिटांमध्ये जर आले नाही तर त्याच्या पुढचा टॉस घेतला जाईल दुसऱ्या संघाचा. विनंती असेल खरोशी अ वर्सेस खरोशी ब.
इट्स अ गुड क्वालिटी बॉलिंग, फायरी बाउन्सर पाहायला मिळाला. आणि क्रिकेटच्या परिभाषेमध्ये म्हटलं तर याला स्विंग डिलिव्हरी म्हटलं जातं, परफ्युम डिलिव्हरी. चेंडू नाकाच्या समोर अगदी यशांच्या मागे विसरला. डॉट चेंडूने या मात्र दुसऱ्या डावाची सुरुवात झाली. हाफ ट्रॅकर चेंडू होता आणि त्या चेंडूवर आक्रमण केलंय सुरेश सत्तार. ब्रँडेड फटका, इट्स अ ह्यूज हिट. येतोय जननी माता चषक सत्तार. इथे मात्र डॉट चेंडूचं प्रत्युत्तर षटकाराने दिलंय. पहिल्या चेंडूवरही अजय शेलार यांचा राहिला असेल, परंतु दुसरा चेंडू मात्र सुरेश सत्तार यांचा राहिला. काय अप्रतिम फटका पाहायला मिळाला. मी पहिल्याच म्हटलं होतं ही लढत बेस्ट वर्सेस बेस्ट असेल, कारण एका बाजूला एक चांगला इन्फॉर्म बॅटर आणि एका बाजूला जर पाहिलं तर वन ऑफ द बेस्ट ऑलराऊंडर क्रिकेटर इन के एस के महाबळेश्वर मिस्टर अजय शेलार. अजय शेलार यांना लीडर क्रिकेटचा अनुभव आहे. त्यांच्या माध्यमातून युनायटेड क्रिकेटर्स या क्लबकडून देखील त्यांनी कांगालीजला प्रतिनिधित्व केले. आणि आता जर पाहिलं सध्याच्या घडीला तर सेंट ज्युवेल्स स्कूल आणि कॉलेज या दोन्ही संघाला ॲज अ कोच म्हणून ते प्रतिनिधित्व करत आहेत. म्हणजेच काय तर एक लिजंड क्रिकेटर आपण पाहतोय गोलंदाजी मार्गवर. ही लढाई पाहण्याजोगी ठरेल. सुरेश सत्तार आला यांच्या बॅटमधून षटकार, धावसंख्या धावफलकावर 6. इथे वेगवान चेंडू हुक करण्याचा प्रयत्न, चांगला फटका पाहायला मिळाला. कल्पना दिवसाने चेंडू गेला सी कॉर्नरला. पहिल्या याच्यामध्ये चेंडू पकडण्यात अपयश आले, परंतु पुनरागमन चांगल्या प्रकारे केले, एक धाव अंकित केली. इथे मात्र एका धावेने इथे स्ट्राईक रोटेट होईल. एका धावेच्या मदतीने धावसंख्या धावफलकावर 7. प्रथमेश ऑन स्ट्राईक. अजय यांचा हा चेंडू इथे मात्र हेलिकॉप्टर पाहायला मिळाला, परंतु हेलिकॉप्टर फिरण्याच्या आधी चेंडू एसटीएनच्या मागे यष्टीरक्षक विशाल यांच्या हातामध्ये विसरला. हेलिकॉप्टर शॉट ज्या ज्या वेळेला येतो ना सर, त्यावेळेला आपल्याला आठवण होते महेंद्र सिंग धोनी सरांची. परंतु हेलिकॉप्टर हा फटका महेंद्र सिंग व धोनी सरांनी कोणाकडून शिकला असेल याचा देखील आपण चर्चा करू या चेंडूनंतर. इथे मात्र फुलका चेंडू, बॅटची स्लाइस लागले, शॉट चढण्याला शतरक्षक आहे. एक धाव अंकित केली जाईल. आणि इथे मात्र एक धाव अंकित केली आणि एका धावीने धावसंख्येवर पाहिली तर धावसंख्या धावफलकावर 8. आपण हेलिकॉप्टर शॉट बद्दल चर्चा करत होतो. महेंद्र सिंग धोनी सरांनी त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये एकदा सांगितलं, ज्या वेळेला अंडर 19 कॅम्प मध्ये ज्या वेळेला ते बिहार संघाकडून खेळत असताना त्यांच्या संघामध्ये एक सहकारी होता खेळाडू, जे आज आपल्यात नाहीत, संतोष लाल. आणि या खेळाडूने त्यांना हेलिकॉप्टर शॉट शिकवला आणि तो हेलिकॉप्टर शॉट आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये महेंद्र सिंग धोनी सरांनी अप्लाय केला आणि त्यानंतर हा शॉट प्रत्येक क्रिकेटमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. अजय शेलार यांचा फुलटॉस चेंडू अक्रॉस द बॅट लॉंग लेग चेंडूमध्ये खेळला, क्षेत्ररक्षक आहेत, परंतु त्याच्या डोक्यावरून चेंडू जाईल. 1 बाउन्स ओवर द रोप, सीमा पार. दर्जेदार सुरेश सत्तार यांच्या बॅटमधून जमिनी माता चषक चौकार. आणि या चौकाराच्या मदतीने इथे मात्र पहिल्या षटकाची संख्या झाले. पहिल्या षटकातील धावसंख्या धावफलकावर बिंगडी बाद 12, टीम सोनट 33 रनच्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी उतरले दोन फलंदाज. धावसंख्या झाले 12, म्हणजेच काय तर आता सामन्याचं समीकरण येऊन ठेपलंय. 12 चेंडू 21 धावा, 21 रन्स रिक्वायर्ड रिमेनिंग लास्ट ओव्हर बॉल्स. बारा चेंडू 21 धावांची गरज टीम सोनट संघाला जर पाहायचं गेलं तर सामन्यातील निर्णायक षटक आणि जर पाहिलं तर गोलंदाज विकास यांच्या खांद्यावर संघाचं कर्णधाराने जबाबदारी सोपवली आहे आणि विकास ही जबाबदारी कशा प्रकारे पार पडतील पाहावं लागेल. स्ट्राईक होती आपण पाहतोय मिस्टर प्रथमेश. नॉनसाईडला आहेत मिस्टर सुरेश, ज्यांनी 4 चेंडूंच्या खेळामध्ये 11 धावांवर खेळत आहेत. प्रथमेश खेळत आहेत 1 धावांवर. विकास हाफटॅकर चेंडू, काय सुरेख फटका पाहायला मिळाला. चेंडू जाईल डीप बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेने. सुरेख फटका, क्रिकेटचं देखणं सौंदर्य. धावा मिळतील 4. येतोय प्रथमेश यांच्या बॅटमधून दर्जेदार चौकार. रुपयामध्ये जर पाहिलं तर हाफटॅकर चेंडू बॅकफुटला गेले, स्वतःसाठी जागा बनवली आणि या एक क्रिकेटचा कॉपीबुक फटका स्क्वेअर कट आपल्याला पाहायला मिळाला. 4 धावा, या 4 धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 16.
सोमनाथ संघ हा संघ देखील इनफॉर्म संघ पाहायला मिळतोय. नंबर वन क्रिकेटमध्ये चांगले खेळ राहिले, संघी खेळाच्या जोरावर त्यांनी देखील विजेतेपद फटकवले दिवी काळेश्वरी चषक 2023 मध्ये. परंतु तोच फॉर्म इथे मात्र कायम ठेवण्याचा मनसुबा दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून चौकाराने स्वागत केलं गोलंदाज विकास यांचं. विकास यांचा पुढे टाकला इथे मात्र अक्रॉस बॅट खेळला, चेंडूला उंची जास्त आहे, सी कॉर्नरला क्षेत्ररक्षक आहे, क्षेत्ररक्षक बनेल प्रेक्षक, इट्स अनदर बिग हिट, येतोय जननी माता चषक षटकार. प्रथमेश काय सुरेख फटका पाहायला मिळाला, फुलर लेनचा चेंडू होता, स्वतःसाठी जागा बनवली, शफल झाली, ऑफस्टंपला गेली आणि अक्रॉस द बॅट आपला मनगटनेल ताकद इथे मात्र दाखवली मिस्टर प्रथमेश यांनी. धावसंख्या धावफलकावर 22 रन्स ऑन बोर्ड विदाउट लॉस टीम सोनाट, टार्गेट चेसिंग ऑफ 33, जस्ट 10 रन रिक्वायर्ड रिमेनिंग 11 बॉल्स. आणि 11-11 चेंडू मध्ये जर 10 धावांची गरज असेल म्हणजेच काय, तर माफ करा 10 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. विकास षटकाची खराब सुरुवात राहिली, पहिल्या चेंडूवर सुरेख फटका होता परंतु हा चेंडू खराब होता आणि खराब चेंडूला परावर्तित केले प्रथमेश आणि षटकारामध्ये. विकास यांचा इथे मात्र वेगळ्या धाटणीचा फटका पाहायला मिळतोय, जणू बॅडमिंटन मध्ये रॅकेट चालतं. इथे मात्र प्रथमेश यांचे असे बॅट चालले, चेंडूला फेकून दिलं लॉंग ऑफच्या डोक्यावरून, इट्स अनदर बिग हिट, सेकंड इन अ रो, प्रथमेश इज ऑन फायर नाउ, येतोय दुसरा षटकार. काय सुरेख फटका पाहायला मिळाला. आणि प्रथमेश जर या फटक्याचं जर वर्णन करायचं झालं ना की बॅडमिंटन स्टाईलचा फटका, हाफ टॅकर चेंडू होता, चेंडू खांद्याच्या दिशेने आला परंतु बॅडमिंटन जसं फिरवावं तसे बॅट फिरली. विकास आणि स्लॉट मध्ये टाकलाय फुले टाकलेला चेंडू आणि फुले टाकलेल्या चेंडूला असं फेकून दिलं लॉंग ऑनच्या डोक्यावरून आणि महेंद्र सिंग दोन्ही सरांच्या स्टाईलने सामना फिनिश केलाय. मिस्टर प्रथमेश यांनी येतोय विजयी षटकार आणि इथे षटकार हॅट्रिक, या स्पर्धेतील तिसरी षटकार हॅट्रिक संपन्न झाली प्रथमेश यांच्या बॅट मधून. वेल प्लेड टीम सोनाट, हार्ड लक बॅड लक टीम कोट्रोशी. सर्व विनंती असेल एक महत्वपूर्ण सूचना, खरोशी ब संघ आपण नाणेफेक जिंकले तरी क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. जर पाहिलं तर सामने काहीशा उशिरा प्रमाणामध्ये संपन्न होत आहेत, घड्याळ 5:03 झाले. खरोशी ब संघ सर्व विनंती असेल आपण तरी क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे.